संजीवनी आणि कौशल्य एक घर आहे होय संजीवनी पण आलेली आहे खूपच छान अगं आपल्या सगळ्या दोन दिवस होय ना आणि तिली असल्यानं खूपच मजा येते माहिती काय मग सलमान जाऊ ना सलमान मी काबे म्हणी
या शहीद का ढंग नहीं या बोलिया का ढंग नहीं पन बोल भाषा पहा तेरे कामन थे क्या पोटा रूबा हुई उबला डगुम खुंदी क्या घना घना बरनता यही काकर सिंगा तू नंगा चा नंगा भाषा पाया सुधर ले शहीराची कागा अम्मालास या थोर पुरुषानी असत मनाने सिखाव लगा तुले असत सिखाव लगा या और कर्सिन का तू परिवर्तन पूरे तथागत गौतम बुद्ध ने असत मंजो मने का का बोलते दोस्ता घर दारावरी है सिन अबे क्या दिसी भरत आंगना पाऊं का सिन सत्तीन धोतर भी नहीं रहना तो और तू माय का तू पहला सिन मले ऊपर घरों खुलते अबे इकने ही है सोना खोल मेते पे तू ले क्या पोता रूपाने झालो क्या पोता रूपाने झालो तो मी भी नाना नहीं तू महाकर तो ये बे कि मुरवत कर तो करी मी मनुन मी समझे वाला का शिवा गाड़ी दे लिया शायरी होत नहीं आना गाना मतलब वो खा लूंगा झंडा पहले ऐसा हाथ करते वो खा लूंगा तू क्या वो खा लेगा हाथ बाजा था ऐसा मजा आई भाई नहीं बसले अंतर तो हाथ ऐसा हालते कौन लफ़ा मार लगा तूने ना तू हाथ हालते ना लफ़ा मार लगा तूने हराम ले बाबा का वक्त था सिंह कलिया मले खुंदा ले बोल अंतर थर का संत नहीं है सिंह या बोला चे बोल वे ना तू बोल दत नहीं अंतर कोई कौन है ले वो दर कहीं मनोत नहीं शेष शहरी में चिकन का होता पर तू चला घमंडा ऐसा कारण अरे ये शरीर तो मट्टी में जाएगा ये शरीर मट्टी में जाएगा ये शरीर का क्या करना है ये शरीर मट्टी में जाएगा ये शरीर का क्या करना है मारना है तो मुझे यही मार घरदारावरी शहर के लिए होते घरदारावरी यही मैं तो घर को यार ताकत है अपने मार्च दूध पेला तू घर तेरे माँ घर या भाई को लेकरा पर्यंत मी पोहोचून जाईन म्हणते अबे तू येथे येऊन पाय तर पोटा नाही उभा झालो तो मग घरी जातो आणि घरी यावं शेसीन तर तुझ्या भिंगाला चड्डी नाही राहणार चोरा चोरिया नाना होय काय समजते का परिवर्तन करते खरं हा फोकणाने परिवर्तन करते आणि थोर पुरुषाने हे सांगितलं त्याने उबड्या घालून खुंदी तुझ्या घरादारावर येतो तथागत गौतम बुद्धाने शांती घेतली का बापा झगडे भांडण करू नका तू शांतीवादी त्याचे शपथ खातेस खरं ना तू असा बोलतेस नरक खाल्ल्यासारखा आणि पायाच्या समोर असा करते झा थुंकले शरीरावर झिंगाणीवर एक गाणं बनवता येत नाही मोठ्या बापाचं नाव घेते भाऊ साहेब मी स्वतःही बनवतो तरी छाप त्याची टाकतो काउन तो महापेक्षा मोठा आहे मानवाय काय वस्ताद आहे पाचकल मी शकेल जसं तू आहेस तुला शक्य तसं म्हणू शकशील आहे जिंदगी तुले भेणार नाही मी हे लक्षात ठेव तू आणि ज्या दिवशी येतील तर तयारी नेतो पोटावर उभा व्हायला आतड्यात मी आम्ही काढतो का तू काढतेस तर मग पाहिजे अरे शरीर तो मट्टी में जाएगा ये शरीर का क्या करना है मुझे मारना है तो यही मार मुझे मारना है तो यही मार तेरे हाथ से मुझे मरना है हमने भी माँ का दूध पिया कोई पानी नहीं पिया का समझते तू मेरे का पेला मन पानी पिऊन मोटा झालो गाईच का भाषण देते जी बकरीले मावशी म्हणान मग त्या बकरीले मावसा म्हणान हल्याले मोठा बाप म्हणान आणि म्हशीले मोठी माय म्हणान असाच अभ्यास आहे का तू या थोर पुरुषाने असं शिकवलं का तुले मुझे तो ऐसा लगता जिसने इसको इसके वस्ताद में खिलाई थी शक्कर इसके वस्ताद में इसे खिलाई क्या शक्कर चक्कर खा खा के निकला ये बेईमानी चुक्कर सारे लोग तुकान पुन राय ले क्या अब बोलिए भाई है ये मुझे मरा ज्ञानी मानुस बनते और शिवागारी करते शहरी बनते म्हणून मी म्हणलं दादा जसे इंसान तू बदल पे कपडा टाकत पहिले सांगितलं बघा
हमने भी माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया। हमने भी अपनी माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया। हमारी खाना निकालने वाला कोई माँ ने पैदा नहीं किया और ना करेगा। चैलेंज है मेरा, नहीं तमन्ना है तो एखाद दिवस येऊन तो पाय स्टेज वर मेरे हाथ लावाले। ये चिपुरे चिपुरे कभी नहीं उठती तो खाल लेना। अरे गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, वो एक दिन उखड़ने वाला है। गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, वो एक दिन सुखड़ने वाला है। कितना भी गड़ा हुआ मजबूत पहिया, वो एक दिन उखड़ने वाला है। अरे जब तक है जवानी तब तक तू अकड़ने वाला है, जब तक है जवानी तब तक तू अकड़ने वाला है। मगर दोस्त काल के मुंह में तू एक दिन छपड़ने वाला है। गमती घ्याले भेटत म्हणते नंग्याचा नंगा तुले नाही भेट, तुला आदतीने भेटेस नंगे को खुदा करे। तुला बुधवारात मारलं तर इतवारात हजर वाला माणूस आहे। भीमरावजी बागडे गोरारवाले आमचे काकाजी यांचे पण 51 रुपये मिळाले, धन्यवाद। मेरे को मालूम है तेरा चाक्टर से मैंने तेरा कप का एक सरा निकाल लिया, ये समस्या भारी है। चाक्टर से तेरा एक सरा मैंने कप का निकाल लिया, ये समस्या बहुत भारी है। जो क्यों कि तू ज्यादा दिन बच नहीं सकता, तू ज्यादा दिन बच नहीं सकता क्योंकि तुझे घमंड की बीमारी है। मुझसे ज्यादा बकबक करना हमें नहीं आता, मुझसे ज्यादा बकबक करना कभी भी धोखा खा सकता है। अरे बढ़ जाएगा तेरा ब्लड प्रेशर तो हार्ट अटैक भी आके मरता है, हो सकता है। दादा जेवढं लागते तेवढं गोळा, जेवढं ताकात पाणी सपाटते तेवढंच टाका। गाणं मनाचा संवाद नाही, बघा मी सांगतो। नाव आपलं गाजवता अर्थाचा करुण नर्त तोंड आपलं वाजवता। हलक्या बदल्याच्या हिराला दबका टाकून ला जवता, नाही जमली शायरी तर मग पाखांडीने खाजवता। अशी तुमची शायरी आहे। आज मी गंमत केलीच नका त्या बाई संग वैशाली संग, ते म्हणे याले तू धोतर सोडतो भाड्या, म्हणे तू धोतर सोडी या म्हणे तुझी साडी सोडी, अशी ती शायरी आहे। म्हणून नंगे को खुदा करे शहराचं म्हणणार भगवान मी घेते भाऊ तुले कुत्री घेते ते येते ना वरत पाय करून मी तुला देते। का दोस्त शेर शायरी म्हणतेस, गाणं खरा म्हणलं मार खायेगा, हिम्मत हारी तो बच नाही पाहेगा। मी समजावून सांगितलं स्पष्टीकरण का, कोणी भी मनुष्य मार खाल्ल्या म्हणजे मार खाल्ल्याशिवाय आपण ज्ञानी होऊ शकत नाही। तुकाराम महाराजांनी सांगितलं, सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं की ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे। म्हणून अशा ज्ञानाची शायरी करा, ज्ञानाचे शब्द करा, शेर शायऱ्या करा। पण तू म्हणते गाणं तरी म्हणता येते का? नाही भाऊ, मी आता कालपासून शिकून राहिलो शायरी। तू मोठा माणूस आहे, विद्वान आहेस ना, मी तुला पदवी देतो ना का मोठ्याची? पण तू लहान नको समजू, जण्याचे धाव नको सोडतो पदवी दिली तर काऊन कारण आहे। सोचा था मैंने होगा ये हीरा मोती, मैं समझा था कि हीरा मोती है, ज्ञानी है। सोचा था मैंने होगा ये हीरा मोती मगर ये मट्टी का ढेला निकला, मगर ये मट्टी का ढेला निकला। लेने गया था सेब अंगूर मगर ये भूसावल का केला निकला। हमें जाना था कार मोटर से मगर ये मुंशी का ठेला निकला, मुंशी पार्टी का ठेला निकला। सोचा था होगा अंबादास बहुत ज्ञानी मगर जैसा हिजड़ों का मेला निकला। रस्ते में सजा रही गली मेरी माँ चुनरे मोटे, तुले हिजड़ा नहीं मन ते मेरे येते नाही घाई म्हणजे येते बाजारात येते तशासारखी ती पद्धत आहे ना। तू म्हणशील का मला झिजला म्हणून, तुला कायले म्हणत असता म्हणून एक गाणं आहे।
ना बोल भाषा पा भाजी तोंडाचा खापल्या तोंडाचा आत्मा तोंडाकडे पाहून पैसे दिले का साहेब चिमल्या तोंडाचा तोंड पाहून पैसे दिले का मले 14,000 तोंड पाहून दिले आणि याने याने का याचं तोंड पाहून दिले काजिऱ्या बोलणं शिकून जा काजिऱ्या समजलं काजिऱ्या तू बोलणं शिकून जा पहिले जिंदगी काय सुंदर असेल म्हणून तुले भेटते सर्वेश वरचा आहे सर्वेश मी म्हणतो वरचा आहे काजिऱ्या मुकुट मुकुट दात काढून राहिल्या तेच म्हणते माझं का मरून जातात कोठेही जाऊन माझ्यासारखा लहानचा माणूस ती घेऊन राहिला तर तुले उमजवून देतो फक्का मग पाणी दिली शाहिरी मा शब्द नाही करत याच कारण असं करतात को असची जाने हिरे के खान को वो जोहरी पहचाने इसका मतलब हे गरवाल भाई है हे कुवारी मुलगी है हे कुवारी मुलगी है आता बाळपणाच्या वेळेस या माझ्या माता माऊलीला डोहा येतात किती त्रास होते त्या बाळपणाच्या वेळेस हिचा त्रास हिले मालूम राहील या कोवऱ्या पोटीले मालूम राहील का किती त्रास हिले होऊन राहिला मग राहील का भाऊ म्हणून म्हणतो कधीने खाया खेत फुल पाप वेशा को लड़का हो किसको कहेगा बाप हे असे आहे कळे ना वर्त भांडण व्यर्थ आजचा दिवस आहे काही आमच्या विद्येची देवता सावित्रीबाई फुले काही इकडलं गाणं म्हणून काही थोर पुरुषाचे म्हणून पण याले नाही खाजवून घेणे आहे ना हाताला आपली उतरवून घेणे आहे खाजल असली ही जो हिरा नहा तो ना मिलता मट्टी में मिलाने से असली ही जो हिरा नहा तो ना मिलता मट्टी में मिलाने से जो अगर मजबूत रहा तो ना हिलता किसी के हिलाने से वो चंदा के सामने उजेला न गिरेगा वो दीप जलाने से चंदा के सामने उजेला न गिरेगा वो दीप जलाने से अरे जंगल का शेर न मरेगा कभी कौवा के तीर चलाने से म्हणून दादा शायरी शायरी को क्या समझे ये शायरी महान है शायरी को क्या समझे ये शायरी महान है अरे संत महंतों का है पहिया यही इसकी पहचान है समंदर से भी गहरा समंदर से भी गहरा ये शायरी में ज्ञान है अरे परखने वाला जो परखे वही सही गुणवान है गुणवान है इसलिए मेरा कहना है तरी का तोंडाची मुजुरी
साखर यकी करत होते तशा सारखी शाहिरी आहे तू स्वतःने शान समजते यार मले बरी म्हणलं म्हणजे तुले ना म्हणे उपमा दिली आहे बैलाची गाने म्हणू शकतेस पण बोल भाषा कशी केली पाहिजे माझी आई बहिणी थांबस अजून मी नाही शिकलास अण्णा शिक्षण तू तुले काहून की साप आहे तुले वर्ष देवाचा
आणि पाऊणी एक कच्चे घरी येऊन गेले तर का चारशील त्याने धानाचा कोंडा ज्ञान गंगा ज्यादा मतलब ज्ञान अमृत